नमस्कार. मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मस्तपैकी मालवणी पद्धतीत सुटे आणि फळफळीत कांदे पोहे. तर तुम्हाला पण माझी ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा. तुम्हाला पण ही रेसिपी खूपच आवडेल. एकदम मस्तपैकी आपले हे कांदे पोहे बनणार आहेत आणि याची टेस्ट पण एकदम मालवणी पद्धतीत खूप छान येणार आहे. तर तुम्ही पण माझी रेसिपी एकदा ट्राय करून बघा. आता त्याला काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. मी इथे पाव किलो पोहे घेतले. आता मी यांना स्वच्छ धुवून घेणार आहे. आता याला आपण 1 किंवा 2 वेळा धुणार आहे. जास्त पाण्यामध्ये आपल्याला ठेवायचं नाहीये. आता हे पोहे मी चांगले स्वच्छ धुवून घेतले आहेत 2 टाइम. आपण जास्त त्याला पाण्यामध्ये नाही ठेवायचं. त्यामध्ये आता मी अर्धा चमचा मीठ टाकते. 1 चिमटी काळं मीठ टाकते त्याच्यामध्ये. काळं मीठ टाकल्याने चव चांगली येते, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये काळा मीठचा पण वापर करणार आहे. आता त्यामध्ये मी साखर टाकणार आहे. आता माझ्याकडे साखरची पावडर होती, त्याच्यामुळे मी साखरची पावडर टाकते. अगर तुमच्याकडे अख्खी साखर तर तुम्ही अख्खी साखरचे 1-2 चमचे त्याच्यामध्ये टाकू शकता, जसं तुम्हाला पाहिजे तसं. आता हे सर्व आपण पोह्यामध्ये टाकून त्याला चांगलं मिक्स करणार आहे, कारण की हे पदार्थ पहिले टाकल्यावर ते पोह्यांना चांगलं मीठ आणि साखर लागते आणि ते पोहे एकदम सुट्टे होतात. तर तुम्ही पण त्याला असंच एकदा करून बघा, एक वेगळी पद्धत. आता ह्यांना मी 5 मिनिटासाठी साईडला असंच ठेवून देणार आहे. एक कढई घेतली आहे. ते कसं सांग, कढईमध्ये 2 चमचे तेल टाकते. त्यामध्ये मी 1 चमचा राई टाकणार आहे. राई चांगली आपली तडतडली पाहिजे. मी गॅसचा फ्लेम स्लोच ठेवला आहे, कारण ते करपले नाही पाहिजे म्हणून. आता त्यामध्ये मी 1 बारीक चिरलेला कांदा टाकणार आहे. मी त्याला बारीक कापून घेतलं आहे त्याला एकदम. 3 अशा मिरच्या पण बारीक कापून घेतले. 1 वाटी ओलं खोबरं घेतलं. आता आपली राई चांगली तडतडली आहे, त्यामध्ये मी सर्वात पहिलं मिरच्या टाकून घेते. मी गॅसचा फ्लेम स्लोच ठेवला आहे, कारण की लगेच करपेल म्हणून आपण त्याला स्लो गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये मी कांदा टाकते. आता या सर्वाला आपण व्यवस्थित पहिले भाजून घेऊया. कांदा आपला चांगला भाजला पाहिजे. आता मी त्या कढीपत्ता घेतलाय. कढीपत्त्याचे आपण 4-5 पानं त्यामध्ये टाकूया, वेगळंच वाटतं. आता आपण ह्याला चांगलं मिक्स करून घेऊया. आपला कांदा थोडा फ्राय झाला आहे. आता आपण याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाणे टाकणार आहे. ते पण मी तेलात चांगले परतून घेणार आहे. गॅसचा फ्लेम मी स्लोच ठेवला आहे त्याच्यामध्ये. आता मी 1 चमचा त्यामध्ये हळद टाकते. हळद टाकल्याने आपल्या पोह्यांना चांगला येलो कलर येतो त्याच्यामध्ये, म्हणून त्याला व्यवस्थित परतून घेतलाय. आता हे बघा, आपले पोहे व्यवस्थित सुट्टे झाले आहेत. त्याच्यामध्ये मीठ टाकल्यामुळे त्यांना व्यवस्थित मीठ आणि साखर ती लागते बरोबर, म्हणून आपण ही पहिलंच टाकून घेतलं होतं त्यामध्ये. हे बघा, एकदम सुट्टे झाले आहेत, ते चिकटले नाही आहेत. आता त्यामध्ये आपण हे कांदे पोहे टाकूया. तुम्हाला पाहिजे तुम्ही थोडे थोडे करून टाकून त्याला मिक्स करू शकता. आता मी हे सर्वच एकदमच टाकले त्यामध्ये आणि त्याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपले पोहे एकदम व्यवस्थित सुट्टे बनणार आहेत आणि टेस्टसाठी पण खूप चांगले आहे. तुम्ही ही माझी एकदा पद्धत वापरून बघा. काळं मीठ टाकल्यामुळे पोह्यांना खूप चांगली चव येते. साखर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टाकू शकता, त्याच्यामुळे नाही टाकले तरी चालेल, पण मी साखर टाकते, कारण साखरमुळे पण एक वेगळीच थोडी अशी गोड टेस्ट येते त्यामध्ये. आता त्यामध्ये आपण सर्वात पहिले खोबरं टाकणार आहे. तर खोबरं आपण चांगलं पोह्यांमध्ये मिक्स करून घेऊया. मी मालवणी पद्धतीमध्ये पोहे बनवते, त्यामुळे आमच्यामध्ये खोबरं वापरतात, म्हणून मी खोबरं टाकलं. हे पूर्ण ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायचं तुम्ही टाकू शकता, पण खोबरं टाकल्याने पण एक वेगळीच टेस्ट त्याला येते. तुम्ही पण एकदा ही माझी पद्धत ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आता ह्यांना मी 5 मिनिटं व्यवस्थित परतून घेतलं आहे. आता हे आपले पोहे मस्तपैकी तयार झाले आहेत. हे बघा, आपले पोहे एकदम मस्तपैकी सुट्टे झाले आहेत. तुम्हाला मी दाखवते एकदम क्लिअरली. मी सर्व करायला घेते. एकदम आपले मस्तपैकी त्याला कलर पण आला आहे आणि पोहे सुट्टे झाले आहेत. तर तिखट पण आणि थोडीशी गोड टेस्ट पण त्याला आली आहे एकदम मालवणी पद्धतीमध्ये.
तर आता त्याच्यावर मी थोडासा शेव टाकणार आहे. जे आपण भेलपुरीमध्ये वगैरे शेव असतात ते फक्त असंच मी टाकणार आहे आणि त्याच्याने थोडी टेस्ट चांगली येते, थोडा कुरकुरीतपणा येतो. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता, नाहीतर नाही टाकलं तरी चालेल, ऑप्शनल आहे ते. माझ्याकडे होतं म्हणून मी त्याचा वापर केला आहे. तर जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला. थँक्यू.